आता बातमी आहे एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्या संदर्भात, कारण विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्या पश्चिम महाराष्ट्र दौरा असणार आहे। सातारा सांगली जिल्ह्यात एकाच दिवसात तीन सभे आयोजित करण्यात आलेली आहे, सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। त्याचबरोबर आता आपण पाहतोय प्रचाराचा नारळ वाढवला गेलेला आहे, सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहेत, प्रचाराचा नारळ ठिकठिकाणी फोडला जातोय। सातारा सांगली आणि इतर भागात अशा तीन सभा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होणार आहेत। मुख्यमंत्री शिंदे आता महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, तर याच सभेचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं जातंय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सभेत काय बोलणार, कोणाकडे निशाणा त्यांचा असणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे। माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्रामधल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी 4 तारखेपासून संपूर्ण राज्याचा झंझावती दौरा करतात आणि लगेचच त्याच्या दुसऱ्या दिवशी 5 तारखेला माझ्या पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये तांबवे या गावात माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे। सभेची वेळ थोड्या वेळात आम्हाला कळेल किती वाजता सभा आहे ती।